नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आणि एक छान वेगळा प्रकार आपल्याला करायचा आहे आमटीचा। आता आमटी म्हटलं म्हणजे प्रत्येक वेळी डाळीची आमटी, मग डाळीचं वरण, वरणाची आमटी किंवा वरणाचा सांबार असं नाही, बिना डाळीची सुद्धा आमटी होऊ शकते। आणि ती कशी ती पाहिजे आपल्या आजच्या भागात। नाव आहे शिंगोरी आमटी। चला सुरुवात करू। कांदा भाजण्यापूर्वी त्याला असे चिरे द्यायचे चार साईडला, म्हणजे हे आतून सुद्धा छान शिजेल। ही पहिली प्राथमिक तयारी आहे शिंगोरी आमटीची। आणि सवय असेल तर आत्ताच साल काढा किंवा थंड झाल्यावरचं साल काढून घ्यायचं। कांदा आणि खोबरं असं छान चिरून घ्यायचं, म्हणजे बारीक करायला सोपं होतं। थोडं तेल, लसूण, आलं हे छान लालसर परतून घ्यायचं। तर आता ही शिंगोऱ्याची आमटी जी आहे ती तशी मराठवाडा म्हणजे औरंगाबाद नगर या भागातली आहे। तर औरंगाबाद मराठवाडा म्हटलं की तिथे कारळ वापरतात, आणि यामध्ये काही ठिकाणी कारळ वापरलेलं आहे, काही ठिकाणी नाही वापरलं आहे, पण मी याच्यात वापरतो आहे कारण कारळामुळे या आमटीला थोडा घट्टपणा येतो। आणि हा जो आत्ता मसाला आपण तयार करतो आहे तो जवळपास 10-12 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकेल। कारळ 2 चमचे, सुकं खोबरं आणि कांदा जे आपण भाजून घेतलं होतं, ह्याला आपण टिकवायचं जर असेल तर घट्टसरच वाटून घ्यायचं। आता तुम्हाला एक गंमत सांगतो। गंमत म्हणजे अशी की आता समजा 6 माणसं आहेत आणि हे साधारण 2 वाटी वाटण आपल्याकडे तयार आहे, हे फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे। तर तुम्हाला आवश्यक गोष्टी काय, फक्त हळद, तिखट, गरम मसाला, बघा तुमची आमटी तयार। आणि हे वाटण फ्रीजमध्ये 10-12 दिवस आरामात टिकू शकतं। तेल थोडं जास्तच असतं, तिखट, हळद, गरम मसाला, आणि याला छान परतून घ्यायचं। हे सगळं शिजलेलं आहे, फक्त हे एकत्र करायचं आणि यात पाणी घालायचं। आता या प्रोसेसनंतर मग तुम्ही तुरीच्या डाळीचं वरण घ्या किंवा 5 डाळींचं वरण घ्या, कुठलंही वरण घ्या। हा मसाला म्हणजे समजा 2 वाट्या जर वरण असेल तर एक समजा 2 चमचे मसाला जर हा घातला तर शिंगोरी डाळीची आमटी तयार। याला छान एक उकळी येऊ देऊ, चवीनुसार मीठ, तर ही नगर स्पेशल, मराठवाडा स्पेशल, औरंगाबाद स्पेशल, मास्टर रेसिपी स्पेशल शिंगोरीची आमटी। ही आमटी बिना डाळीची आहे। पुन्हा कधीतरी डाळीबरोबरची आमटी करू। आणि तोपर्यंत पाहत राहा मास्टर रेसिपीज। लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। कराल का हो? करा ना यार प्लीज। हे
हेही म्हणतात तुम्ही करा. मला लवकर मिलियन करायचे बरं. हां, खूप उशीर झाला आता.